हे बघा हा ह्यो एक गावलं हे बघा हा ह्यो एक गावलं हातीने गावली तरी काय नाही पण दगड मारून काढायची मजा व्हायची वेगळीच असता. साखर मीठ बीठ काय घेतलं नाही आणि हे बघा सुरी बिरी काय काय घेतलं नाही. तर ही बघा नुसती टाकून ठेवल्यानंतर आता जावचा होता घरात तेव्हा गावली ही बघा. तर मित्रांनो काय मग कसं काय बरा मा आम्ही आता चाललो ते मी तुमका सांगूचंय नाही तुम्हीच बघा म्हणजे आमचा पण काय ठराक नाही पण आम्ही 2 ठिकाणी जातलो. तर बघूया काय काय करतो होतं आम्ही. तर कारण आज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा कारण आज मजा असा कारण डिवोशनलचे म्हणजे धार्मिक येत असतात पण आपण कोकणात जी मजा करतो त्याचे पण व्हिडिओ येत असतात. तर आता आज आम्ही मजाच करतलो. तर बघूया आपल्या खरारेवाडीतले जे राहुल आणि कोण कोण मित्र असत अक्षय बिक्षय तर बघूया काय काय करतो होता. आणि तुमका माहीत आहे आता आंब्याचं सीझन चालू झालं मे महिना आपलो तर मजा करूचीच आता. तर बघूया कशा प्रकारे मजा करतलो आणि एक काम करूचं आता बघूया कशा प्रकारे होता. तर थोडी मजा करूया आपण कोकणातली तुमका अनुभव गावात की कशा प्रकारे कोकणात आपण मजा करतो. तर जाऊया आम्ही आणि बघा तुम्ही कोकणातली मजा. चला आम्ही आता चिचेखाली इले आणि हे बघा दुपारी इले आम्ही 2च्या दरम्यान तर 2:15च्या दरम्यान. तर हवा बघा मस्त लागता ते दुपारी पण जरी तुम्ही बाहेर पडलास तरी भारी वाटला. तर बघूया आम्ही काय करतो आता चला. तर हे बघा हो गौरव मुळी आणि हो राहुल असा बघा आणि आम्ही हे बघा आंबे वाढव गेलो हे बघा असंच आहे बघा. तुमका माहिती आहे मे महिन्यात आंबे खिरमाटलाच घालतात हे बघा. ह्यो निशाणी मारणार बरं ह्यो आणि ह्यो पण हे बघा असंच ते पाडतात आणि आम्ही खिरमाटला करताला आज बघा 2 पडले आहेत. ह्यो पहिलं होता ना रावल्या एकच गावलं ना. हां ह्यो एक गावलं हे बघा हा ह्यो एक गावलं हां ह्यो हिनी पाडलं ना अक्षय म्हणजे आणि ह्यो काय हे कोणी पाडले 2 मीच पाडलं हां हे 2 पडले आहेत. नेम मला बरोबर आहे आता ह्यो नेमवाला पण याचे पन्नात नाहीत. पडलो बघा. तर आम्ही आता खिरमाटला करू गेलो म्हणजे ठरवलेलो काल चिमग्याक जे फिरत होतो तेव्हा सगळे होते एकत्र तेव्हा आम्ही ठरवलं आणि आता आम्ही पाडू केलं हे बघा. हे बघा 4 झाले. किती पाडताला खूप 4 झाले आहेत आता बघे. तू तरी हिनी पाडता काठी येऊन पाडता हे बघा हय खूपच आहे ते बघा. हे येत नाही हे आंबे येत बघा हे सगळे आणि आम्ही धोंड्यानेच पाडतो. हिले काढल्याने काठीयान काढलं हाताने गावले बघा. 2 3 4 5 6 7 7 8 हां 9 गावले 9 काय किती गावले जास्त हे बघा. हातीने गावली तरी काय नाही पण दगड मारून काढायची मजा व्हायची वेगळीच असता. हे बघा स्वतः
गँग मध्ये एक जो खोटा असता आणि येगुळा असता ते बघा. आता केस नीट करता. तर हे बघा आम्ही अक्षयच्या घराकडे गेलो आहे बघा. होय साखर मीठ बीठ काय घेतलं नाही आहे. आणि हे बघा सुरी बिरी काय काय घेतलं नाही. आंबे खालीच असत ते काही ठेवलं नाही आहे. कोणता ताईचा कोणता बघा आम्ही व्हाळा दिलो बघा. व्हाळा त्या ठिकाणी आम्ही ह्या करतलो किरमाटला आणि बाकी चला. हे बघा हे सगळेजण आहात आणि एक काहीतरी मासे पकडतलो म्हणजे काहीतरी बरणी असता त्याने मासे पकडतलो बघा. आता होडी काय हा काय रे रावले नाचून आहे बघा. आणि हे बघा थंय मको पेरलेलो हा कोणीतरी आणि हय नाचरो घातलेलो आहे बघा. आणि त्या साईड एक मको हा बघा तोय त्याका बोंडा धरलेले आहेत म्हणजे जे खाऊची बोंडा असतात ते तो मको वाटता तो. आणि नुसतो मको. तर हे बघा घेऊन इले आता आम्ही जातो आता ते बघा. आमचा दोन हा म्हणजे एक हा म्हणजे आम्ही किरमाटला करू किलो आणि किरमाटला म्हणजे आंब्याचा लोणचा आणि पाडून तापण आंबे पाडून आणि दुसरा एक करू म्हणजे आम्ही काय म्हणतात आहे ते गुंजले त्यांच्या भाषेत गुंजले काहीतरी. आता माका पण माहीत नाही. ते बोलत होते की गुंजले धरतो आणि सगळेजण ते भारी धरतात. आता काय करतात ते बघूया. आणि हे बघा काही कोणती तरी ह्या पण खून असतात जी ह्याच्यात मासे पकडतात ती पण आहे बघ. ह्याच्यात पाणी आहे बघा लगेच मस्त आहे एकदम भारी वाटतं. पण पाणी जरा भरती आय थिंक त्याच्यामुळे जास्त पाणी आहे ते बघा. आणि हय ह्या करतात गुंतले पकडतात. आता कशा प्रकारे पकडतात ते बघूया. हे बघा ह्या धुतात ते बघा आंबे आहेत ते धुतात. हे बघा हे ठेवलेले आहेत राहुल लागताय का करा इतकं. ते बघा थंय धुता आणि हे बघा हे ठेवता. उभेच कापतो की आडवे पण आणखी कापतो. उभेच काप. डुक्करी लोक हा मारू पान बाजूक घेता काय नाही. पान बाजूक घे. हो चला कसं टाकू काय करू असा कसावर टाक बोलणं पण नाही तिकट नाही ना त्या. अरे घाला बस झालं जास्त साखर टाकू ना आता टाकू ना.
लागतली कशी जागा हा बस बस लय खतला होता इथे 2 गोळी खाली टाक कुठल्या गेल्या कुठे साखर आली तर आमचा आहे बघा रुमातला बनवून झाला हे बघा खातात आता सगळं काला म्हणून बोलला का लागा आम्ही होय असं चिरू बस जो कोणी हा उचलून खात नाही त्याच्या वाटी भूत लागतं नेलं मी खाणार असतं उचलून आमचं भूत लागलं असतं गरज पाठवलं ना लावला कसा मस्त एक नंबर चलो घेऊन येले मसालो ही बघा साखर हा राहूला तिखट लागला साखर आहे बघा असं रावल्याने हे बघा अजून असंच ते थोडा उशिरा कलूक गावतले आणि हे आता गुंजले पकडतात हे बघा हे बघा हे पीठ टाकता आता आतमध्ये आणि दगड असा ना आतमध्ये आतमध्ये दगड असा जेणेकरून लांब जाऊ खोया आणि त्याच्यात पाणी टाकलं आणि त्याच्यावर पीठ टाकलेलं आहे बघा आणि आतमध्ये तो ढवळतो नंतर टाकतो आणि ते काही एक साव लावलेलं आहे बघा जेणेकरून ती जी बरणी आहे ती वडूक गावते ती बघ आणि आता टाकतलं होतं त्यासाठी हे आता गौरव परत कापताय बघा जे आंबे असते बघत हात माती तू काय डोळ्यात मसाला गेलो आणि पाणी पण खारट सुट्टी लागली तर हा मित्रांनो हे बघा आम्ही आता हयलो परत त्या फुलाच्या आहे कारण थंय काय भेटतच नव्हते त्यामुळे हयलो आम्ही आता हय बघूया भेटतात का गणेश गाठालेले आहेत आता हय ह्या ठिकाणी गावतात ते बघा हय बसले ते बघा हय आता टाकून ठेवल्याने ती बाटली आहे ते आता बघूया गावतात हां मित्रांनो हे बघा परत हयले आहेत आता त्याच जागेवर कारण त्यासाठी गेलो थयो गावात नाही तर आम्ही हयले बघा ह्या बघा तर ह्या बघा पाणी कमी झालं आहे बघा चाय खाता फोन हा सायलेंट वर उचलूच नाही तर सांगणार ना सायलेंट वर सांगता नाव कोण बोलत होती मी फोन केलंय एका तोही काढू शकता आमचे काढू तर ही बघा नुसती टाकून ठेवल्यानंतर आता जावचा होता घरात तेव्हा गावली ही बघा ही आपण घरा काढ परत टाकल्या गवरा काढ टाकल्या अरे ही बघा ही गावली आहे तडे नको टाका ही बघ वाटली ही बघा राहुल्या थांबतो ये गावली आता जिथे ठेव जिथे ठेव एक गावली तर आपल्या चलायची नाही पुरायची नाही ती बघा गावली आहे ती अशी काला अशीच का मारत का काही बघा ही एक गावली आहे आपल्या
ही म्हणजे शेवटी जायत होती आता घरात, तेव्हा काढले नाही तर ही एक होती आतमध्ये, आता परत टाकल्याने. आता बघूया गावता काय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. तर आता आम्ही इलो घरात, म्हणजे जास्त भेटाक नाही, एकच भेटली. म्हणजे आम्ही काय ठरवलेलो की थोडक्यात खिरमाटला होता त्या करायचा, म्हणजे लोणचा करायचा आणि नंतर थळी पकडायची म्हणून असा. पण त्या केलं, पण लोणचं तर केलं, पण मी पहिल्यांदाच खाल्लं, म्हणजे ह्या वर्षीचा पहिल्यांदाच. आम्ही खूप वेळा खातो, कारण अजून ह्यासाठी खय धराकत नाहीत आम्ही त्याच्यामुळे. तर आणि नंतर आम्ही पकडत होतो, तर गावाकच नाही, कारण माहीत नाही माका पण गावाकच नाही. आणि नंतर मग कारण खूप गावतात, कारण तो बोलत होतो, म्हणजे तो राहुलला तो बोलत होतो की ते एकदा गेलेले तर त्यांना खूप गावलेले, म्हणजे 4-5 तरी गावतात, त्याच्यापेक्षा जास्त गावतात. पण कधी कधी वेळ असतात तेव्हाच गावतात. तर ह्यावेळी गेलो पण गावाकच नाही. आणि शेवटी जेव्हा त्यांनी तो एक गौरव मुळे म्हणून त्यांनी शेवटी काढून घेतलं, आणि तेव्हा मग आम्ही घरात जाऊता म्हणत होतो, म्हणजे घरात जाऊया त्याला. आणि नंतर म्हणून मग काढत होतो, तेव्हा बघलं होतं एक होती आतमध्ये इल्ली. तर मग कसा त्याच्या ती बाटलीत आतमध्ये गेली ना की पाठी ती येऊकच शकत नाही असा, त्याच्यामुळे ती मग गावता. तर त्यांना गावतात, पण ह्यावेळी गावाक नाही जास्त. कधी कधी गावतात, कधी कधी गाव नाही, आणि तुमका माहीत असं. तर मग ह्यावेळी गावाक नाही, एक गावली ती खाऊन दिलं. तर थोडक्यात एक मजा होती. थोडक्यात जी कोकणात घेतली जातं, परत मासे पकडताना घेतली जातं, परत आंबे खाताना, लोणचा करताना. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तर असेच नवनवीन आणि मजेशीर व्हिडिओ, परत धार्मिक व्हिडिओ येतच राहतले. तर चला, आम्ही आता जाऊया घरात, आणि आम्ही आता भेटूया डायरेक्ट पुढच्या व्लॉगमध्ये. चला.